नमस्ते, आज मी मसाला पाव बनवते आहे. तुम्हाला दाखवते कसा बनवायचा तो. आता आपलं पॅन ठेवलंय बघा, गॅस पेटवलाय. त्याच्यामध्ये अर्धा चमचा बटर टाकते. आता आपण त्याच्यामध्ये ना अर्धा चमचा जिरा टाकूया. आता त्याच्यावरती आहे ना थोडा आपण कांदा टाकूया. अर्धा कांदा घेतलाय बारीक कापून. छोटी शिमला मिरची ना. हा, आणि छोटीशी एवढी एक शिमला मिरची होती ती कापून घेतली आहे. आता ही जरा आपण फ्राय करूया. बटर मध्ये फ्राय करण्याचा एक वेगळा सुगंध येतो ना मम्मी. वेगळाच येतो. आता आपला कांदा शिमला मिरची चांगली फ्राय झाली आहे. त्याच्यामध्ये एक छोटा टोमॅटो घेतलाय बारीक कापून, तो टाकते. आता आपण त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकायची अर्धा चमचा. मी आता थोडा बनवते, तुम्ही जास्त बनवा. हे साहित्य आहे ना, तुम्ही जास्त बनवत असाल ना तर हे साहित्य वाढवायचं, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. आता मी थोडा अर्धा कांदा घेतलाय, तुम्ही एक कांदा घ्यायचा. जसे माणसं असतील घरामध्ये ना तसा प्रकार वाढवायचा आपण साहित्यामध्ये. लाल मिरची पावडर घेतली अर्धा चमचा, त्याच्यामध्ये पाणी टाकून घेते आणि ती त्याच्यामध्ये आता टाकते. आता आपण जसं सुकी पावडर टाकली असती ना तर आपल्याला कसा ठसका लागला असता. पाण्यामुळे सर्वांना लागतं पण ना. सर्वांना लागतो पण आणि ठसका पण लागत नाही. आता याच्यामध्ये मीठ टाकते. हे आपलं मिश्रण असेल त्या हिशोबाने आपण अंदाजाने टाकायचं. आणि त्याच्यामध्ये पावभाजी मसाला आहे पाव चमचा. आपल्याला वाटलं ना कमी बटर आहे तर आपण थोडा बटर टाकायचा. अर्धा चमचा ना. अर्धा चमचा टाकलाय कमी. आपले सर्व मसाले टाकून झाले. आता त्याच्यामध्ये पाणी टाकते. अर्धा कप पाणी टाकायचा आणि आपल्याला शिजत ठेवायचं झाकण मारून. म्हणजे आपली भाज्या शिजायला पाहिजे ना, त्याच्यासाठी आपण झाकण ठेवायचं. गॅस फुल केलाय. आता 1 मिनिट झालाय, झाकण खोलून बघते. आपली अशी भाजी जर जाड असली ना तर याने आहे ना मॅश करायची जरा भाजी. अरे वा, इथं झटपट पावभाजी सारखी भाजी झाली ना. मसाला पाव ना. आपल्याला आता कमीच दोन माणसं खाणारी तर पावभाजी नको बनवायला. पावभाजीला मटर पाहिजे, बटाटा पाहिजे, सर्व भाज्या पाहिजे, फुलकोबी, सर्व भाज्या लागतात ना त्याला. हे तर मस्त आहे. मग शॉर्टकट मसाला पाव. शॉर्टकट. आता ही भाजी आपली झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया थोडीशी. थोडी कोथिंबीर टाकली. आता मी गॅस फुल केलाय. जरा मॅश करत होती ना तेव्हा मी थोडा बारीक केलेला. भाजी तयार कशी झाली समजायची, चरचरपणा गेला पाहिजे त्याचा. ही आता भाजी बघा आपली झाली आहे. सर्व पाणी आटून गेलाय, गोळा झालाय बघा भाजीचा. आता गॅस बंद करते आणि आपल्याला पाव गरम करून घेऊया. तिथे बघा पॅन ठेवलाय, तवा ठेवलाय. आता याच्यामध्ये आहे ना मी बटर टाकते. परत अर्धा चमचा मी बटर वापरते. आता बटर मध्ये मी अर्धा चमचा बघा, अर्धा चमचा कमी आलं लसूणची पेस्ट टाकते. आता याच्यामध्येच आहे ना थोडी मिरची पावडर टाकते आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते.
मसाला बघा तवा गर करून टाकलाय. आता त्याच्यामध्ये आपण पाव गरम करायचे. दोन पाव गरम करते. 2 पाव बनवलेत. एक तू खा आणि एक त्यांना दे बघणाऱ्यांना. पाव आता मस्त छान झाले बघा. आता याला आपल्याला हे भाजीचा मसाला लावायचा आहे. आता मी गॅस बंद करते. आपले दोन्ही पाव रेडी आहेत. कडक पण झाले आहेत. आता त्याला आपला हा भाजी मसाला लावून घ्यायचा. मसाला पाव आपला रेडी आहे बघा. वरती बनवलं स्वतःला वरती पण लावायचं. म्हणजे इकडे अजून 1 पाव होऊ शकतो. हा 1 पाव काय थोडा थोडा लावला तर 2 पाव पण होऊ शकतात. इथे बघा आपला मसाला पाव रेसिपी एकदम रेडी आहे. आता आपण पटकन टेस्ट करून घेऊया गरम गरम. रेसिपी बनवायला घेतली ना मग ती बॉल घेऊन जवळ येते. अरे वा इकडे तिला माझ्याकडे. मग मी रेसिपी बनवू का तिच्याबरोबर खेळत बसू? झोपली ना जायचं त्याच्या हात पायावर हात ठेवायची, तोंडावर हात ठेवायची, अशी झोपायची त्याची खोल. इथे बघा आपले मसाला पाव रेसिपी एकदम रेडी आहे. सर्वात आधी तर ह्याचा सुगंध पावभाजी सेम टू सेम पावभाजी. फक्त काय आपल्या भाज्या नाही बटाटे एकदम शॉर्टकट पावभाजी याला म्हणू शकतो ना आपण. कारण कधी बाईट घेतो ना असं झालं ते. बघा कसं एकदम टेम्पटिंग वाटतंय ते. वा एकदम भारी मसालेदार झणझणीत आपण असं म्हणतो ना. शिमला मिरची कांदा पण असं बाईट मध्ये येतोय. मसाला पण एकदम व्यवस्थित झाला. स्पेशल म्हणजे ते बटरची फ्लेवर लागते त्याच्या चांगली. सहजा असे 2-3 पाव खाल्ले ना म्हणजे इव्हनिंगचा स्नॅक्स एकदम छान प्रकार होईल. एकदम कोणाला झणझणीत खायचं जर आवड असेल ना, कोणाला मसालेदार खायची आवड असेल असा प्रकार बनवून बघा. एकदम छान झालं. मसाला पाव एकदम छान आहे. तिखट व्यवस्थित, मसाला व्यवस्थित, भाजीपाला व्यवस्थित, कांदा व्यवस्थित बाईट मध्ये लागतंय. काय अजून एक्स्ट्रा टाकायची काही गरजच नाही. एकदम रेसिपी भारी झाली. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा आणि एकदम छान लागते.